हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत उपीट किंवा उपमा। तर हा इथे मी जाड रवा घेतलेला, हा एक मोठी वाटी रवा आहे आणि जितका तुम्ही रवा घ्याल त्याचं तिप्पट पाणी घ्यायचं आहे। तर याच वाटीने मोजून 3 वाट्या पाणी गरम करायला ठेवायचं आहे। जेव्हा आपण उपीट बनवतो ना, फोडणी देतो तोपर्यंत पाणी गरम होतं। तर मग जसं तुम्ही रवा करायला घ्याल फोडणी द्यायला, पाणी लगेचच ठेवायचं आहे। तर 1 वाटी रव्यासाठी 3 वाटी पाणी। जर तुम्हाला मऊ उपीट हवं असेल एकदम आणि थोडंसं पातळ, तर तुम्ही बारीक रवा वापरा। पण जर तुम्हाला मोकळा फडफडीत उपीट आवडत असेल तसा जाड रवा वापरायचा आहे। आता मी साहित्य सांगते तुम्हाला फोडणीसाठी काय घेतलेलं आहे। तर इथं उपीटमध्ये टाकण्यासाठी इथे मी 1 छोटी वाटी शेंगदाणे घेतले, जे आपण फ्राय करून घेणार आहे। ह्याच्यामध्ये तुम्ही काजू पण ॲड करू शकता। 8 ते 10 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या, थोडीशी कोथिंबीर, कढीपत्ता, 1 चमचा उडदाची डाळ आणि 1 चमचा चण्याची डाळ ही आपण फोडणीला टाकणार आहे। ह्याच्याने खूप छान स्वाद येतो उपीटला। 1 छोटी वाटी बारीक चिरलेलं गाजर, 1 छोटी वाटी बारीक चिरलेली शिमला मिरची, 1 छोटा टमॅटो, 2 मोठे कांदे आणि अर्धी छोटी वाटी हे फ्रोझन वाटाणे आहेत। तर ह्या भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्यायच्यात। तुम्ही स्वीट कॉर्न टाकू शकता, बीन्स पण टाकू शकता, जे तुम्हाला आवडेल ते तुम्ही याच्यात ॲड करू शकता। तर चला, तर मग आता उपीट बनवायला सुरुवात करूया। हे पहा, आता इथे 1 वाटी रवा जो आहे ना, तो आपण कोरडा भाजून घ्यायचा आहे। रवा पहिला चाळणीने चाळून घ्या, म्हणजे त्याच्यात जर काही असेल, बऱ्याच वेळा रव्याला आळ्या होतात, त्यामुळे चाळून घेणं कधीही चांगली गोष्ट आहे। पहिले आपण रवा आहे ना कोरडा भाजून घेणार आहे। रव्यामध्ये तेल वगैरे टाकायची काहीही गरज नसते भाजताना। पण जर थोडासा भाजत आला रवा आणि जर तुम्हाला तूप ॲड करायचं असेल तर तुम्ही ॲड करू शकता। पण मी इथं काहीही न वापरता कोरडा रवा भाजून घेणार आहे। तर आता आपण हा छान असा लाईट ब्राऊन कलरवरती भाजायचा आहे रवा। आणि हे उपीट उपमा करताना तुम्हाला जसा आवडेल तसा, जर तुम्हाला पांढरा बनवायचा असेल तर ह्याच्यात हळद नाही टाकायची, आणि जर पिवळा बनवायचा असेल तर ह्याच्यात हळद टाकायची आहे। तर तुमच्या आवडीनुसार आहे। हे पहा, आता ना छान असं ना मी 5 मिनटं आहे ना रवा भाजलेला आहे। एकदम लाईट ब्राऊन कलर आहे आता रव्याचा। तर आता आपला रवा छान असा हलका फुलका झालेला आहे, मस्त भाजून। आणि मी ना एका बाजूला ना पाणी पण तापवायला ठेवलेलं आहे, जे आपण रव्यामध्ये टाकणार आहे। तर आता आपला रवा छान असा फुललाय, मस्त भाजलेला आहे। आता मी हा काढून घेते एका ताटामध्ये। अजिबात तेल वगैरे टाकू नका भाजताना। आवडत असेल तुम्हाला तर तुम्ही तूप ॲड करू शकता, जर तुम्हाला टाकायचंच असेल तर थोडंफार। आता हे आपण काढून घेऊया। हे पहा, इथे मी ना 4 चमचे ना तेल घेतलेलं आहे कढईमध्ये। तर आपण सगळ्यात आधी कढईमध्ये शेंगदाणे टाकणार आहे। शेंगदाणे फ्राय करून घ्यायचे। जर तुम्हाला काजू आवडत असतील तर ते पण तुम्ही ॲड करू शकता। आता आपण छानपैकी ना आता हे फ्राय करून घ्यायचे आहे शेंगदाणे। आणि थोडे लाईट ब्राऊन झाले की लगेच काढायचे, कारण शेंगदाणे तेलातून काढल्यावर त्याच्या उष्णतेत देखील ते फ्राय होत असतात, त्यामुळे जास्त फ्राय करायची गरज नाही। हे पहा, आता ना हलका बदामी कलर आलेला आहे। तर आपण लगेचच शेंगदाणे जे आहेत ना ते काढून घ्यायचे आहे, कारण जास्त जर आपण फ्राय होऊन दिले ना तर ते त्याच्या उष्णतेत देखील फ्राय होत राहतात। त्यामुळे आपण हलका बदामी कलर आला की शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत। या कलरवरती आपल्याला शेंगदाणे काढायचे आहेत। आता आपण शेंगदाणे काढून घेतलेले आहेत। तर आपण उपम्याला फोडणी द्यायला सुरू करूया। सगळ्यात आधी आपण टाकायचे ह्याच्यात 1 चमचा मोहरी, थोडीशी अर्धा चमचा जिरे, जिरी मोहरी छान फ्राय झाली की मग ह्या डाळी ज्या आपण घेतल्या त्या ॲड करायच्या आहेत आपल्याला। चणा डाळ आणि उडदाची डाळ, ह्याच्यामुळे छान क्रंच येतो आणि खूप छान स्वाद येतो उपीटला।
आता हे झालं की लगेचच आपण ह्याच्यात कढीपत्ता ऍड करायचा आहे आणि कढीपत्त्यानंतर लगेचच हिरवी मिरची, कारण ज्या डाळी आहेत ना त्या लगेचच करपू शकतात. आता आपण ऍड करायचा आहे बारीक चिरलेला कांदा. कांदा आपण लाईट ब्राऊन कलरवरती फ्राय करून घ्यायचा आहे. हे पहा, कांदा छान असा ना हलका गुलाबी होऊ द्यायचा आहे. जास्त असं भाजीला वगैरे आपण करतो डार्क ब्राऊन किंवा लाईट ब्राऊन तसा नाही, एकदम हलकासा असा गुलाबीसर झाला की मग आपण ह्याच्यात टोमॅटो ऍड करायचा आहे. टोमॅटो ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ऍड करा, नसेल आवडत नाही टाकला तरीही काही हरकत नाही, तुमच्या आवडीनुसार आहे, त्यामुळे टोमॅटो ऑप्शनल आहे. आता टोमॅटो देखील आपण एक 10-15 सेकंद छान असा फ्राय करून घेऊया. हे पहा, टोमॅटो छान असा फ्राय झालेला आहे. आता सगळ्यात आधी आपण टाकायचं आहे गाजर, मटार आणि शिमला मिरची. तुम्हाला स्वीट कॉर्न आवडत असतील तर ते देखील टाकले तरीही चालतात. भाज्या टाकल्यावर 2-3 मिनटं यांना फ्राय करायचं आहे छानपैकी. ह्याच्यामुळे ना उपीटची पौष्टिकता पण वाढते आणि चवही वेगळी नेहमीच्या उपीटपेक्षा छान लागते. आता आपण हे 2 मिनटं फक्त भाज्या परतणार आहे, फक्त 2 मिनटं. 2 मिनटं भाज्या परतल्यात. आता आपण इथं अर्धा चमचा हळद टाकायची आहे. तुम्हाला जर पांढरं उपीट आवडत असेल तर हळदी ॲड नाही केली तरीही चालेल, पण इथे मी पिवळं बनवते आहे. हळदीमुळे पण एक वेगळा फ्लेवर येतो आपल्या उपीटला. आता आपण काय करायचं, जो आपला भाजलेला जो रवा आहे तो आता ह्याच्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि छान तो देखील भाज्यांसोबत परतून घ्यायचा आहे. ह्याच्यामुळे काय होतं ना, रव्यामध्ये भाज्यांचा रस मिक्स होतो, ज्यूस, आणि छान चव येते उपीटला. केलेला आहे. आता आपण या स्टेजला जे आपण पाणी गरम करत ठेवलं होतं ना ते ऍड करायचं आहे, गरम पाणी. पटकन रवा मिक्स करायचा आहे. पाण्याचं प्रमाण मी तुम्हाला पहिलेच सांगितलेलं आहे, 1 वाटी रव्यासाठी 3 वाट्या पाणी. तर आता गॅसची जी फ्लेम आहे ती हायच ठेवायची आहे आणि मीठ टाकायचं आहे चवीनुसार. आता आपण चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. लगेचच गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि उपमा छान असा मिक्स करायचा, म्हणजे मीठ सगळीकडे व्यवस्थित असं लागेल. हे पहा, पूर्ण ह्याचं जे पाणी आहे ना उपम्याचं ते पूर्ण सगळीकडं ॲब्झॉर्ब होईपर्यंत 1-2 मिनटं उपीट छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा असं. आता हे पाणी पूर्ण ॲब्झॉर्ब झालं की नाही रव्यामध्ये, तर आता आपण या स्टेजला काय करायचं आहे, रव्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि लो फ्लेमवरती फक्त 5 मिनटं हा वाफवून घ्यायचा आहे. आपलं उपीट तयार होईल. लो फ्लेम करायची आहे आणि 5 मिनटं वाफवून घ्यायचं आहे. हे पहा, 5 मिनटं झालेली आहे. आता आपलं छान असं उपीट वाफवून आपण घेतलेलं आहे. तर आता ह्या स्टेजला आपण काय करायचं आहे, जे तळलेले शेंगदाणे आहेत ते आपण आता ॲड करायचे आहेत आणि छान असं आपलं उपीट आपण मिक्स करून घ्यायचं आहे एकदा व्यवस्थितपणे. हे पहा,
खूप छान असं मोकळं मऊसूत असं उपीट होतं. फक्त पाण्याचं जे प्रमाण आहे ना ते अजिबात चुकवायचं नाही. आणि जर तुम्ही बारीक रवा वापरला ना तर अजिबात उपीट मोकळं होत नाही. थोडंसं असं ओलसरच होतं, असं पिठूळ पिठूळ. हे आपलं मस्त मोकळं असं भुरभुरीत असं छान असं सॉफ्ट मऊ आणि मोकळा देखील असं उपीट तयार आहे. आता आपण ह्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकूया. आणि मी तुम्हाला हे उपीट आता सर्व करून दाखवते. आपलं उपीट तयार आहे. हे पहा व्ह्यूअर्स, आपलं गरमागरम असं मोकळं मऊसूत असं उपीट तयार आहे. कसं दिसतंय? दिसतंय ना टेस्टी टेस्टी, यामी यामी. तर हे उपीट तुम्हीही नक्की बनवून पहा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली की ते कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्ही ह्याच्यावरती शेव देखील बारीक ॲड करू शकता.